ते बघू नका कॅमेऱ्यात, फक्त समोर फक्त बघा आणि क्रॉस करा. चालत द्या तुम्ही त्यांच्यासाठी बघू. हां, व्हेरी नाईस. चला स्ट्रेट. असले चल सारखा वाकडा करू नका. आणखी दाखव मला. येस. माझे हातून नाथा काय घडला पाप, घडला पाप, विसरुनी माका चालले तुम्ही वनात, तुम्ही वनात. अर्पी सेवा तुझी माता पित्या पाही, अर्पी सेवा तुझी माता पित्या पाही. जय श्रीराम. सबंध भारत राममय जाल्लो असताना आम्ही पावले सत्तरीत. सत्तरीतलो फामाद लोकनाट्य प्रकार म्हळ्यार रणमाले. ह्या रणमाल्यातलो राम कसो आसता, तो कसो मांडटात हाचो सोद घेत आम्ही पावले बांबर सत्तरी. बांबरावेले विष्णू जोशी हे एक रणमाले कलाकार. तांच्या वांगडा आम्ही भासाभास केलीच, मात तांची दोन नातरां मनवा आणि मेघन ही दोगांय जाणां रणमाल्यात राम आणि उर्मिला रंगयतात. ल्हानपणा सावन आजो आणि बापाय वांगडा ती रणमाल्यात रमली. अशी ही दोन आमची माणकुली लक्ष्मण आणि घरकान उर्मिला. चला तर तांच्या वांगडा भासाभास करूया. आम्ही एक सिरीज जी करता ती म्हणजे रणमाले, आणि जे सत्तरीचे रणमाले आहा जेतून रामाचो आणि सगळ्या रामायणाचो एक प्रकारचो गजर जाता किंवा राम आणि रामायण हे लोकां मेरेन पावता. आणि ह्याच रणमाल्यान जायते कलाकार कामां करतात, सोंगां धोंगां साकारतात. आणि अशीच आयज खास दोन कलाकार आमच्या वांगडा आसात जे रणमाल्यान काम करतात. स्टेजीर तेंचो वावर आसता, ती स्वता गायन करतात. आणि ती दोन कलाकार आमच्या वांगडा आसात. ही दोगांय आमी जे आसा ते आयज बांबर सत्तरी हांगासर आसात. आणि बांबर सत्तरी जे जोशी कुटुंब आसा त्या कुटुंबातली ही दोन आमची पात्रां आसात. सो आमी तेंच्या वांगडा भासाभास करूया. तुझं नाव काय? मेघन मंदार जोशी. तुझं नाव काय? मनवा मंदार जोशी. ओके. तुम्ही जे आता रणमाला करतात त्याच्यात तू कोणता कसला हे करतो, पार्ट करतो? लक्ष्मण. आणि तू? उर्मिला. उर्मिला. सो म्हणजे कधीपासून करतेस तू काम? म्हणजे कधीपासून तू हे सगळं राम म्हणजे स्टेजवर असतेस, गायन करतेस? 4 वर्षात. कोणी शिकवलं तुला? आबांनी, आजोबांनी शिकवलं. आणि आता तुला भीती वाटत नाही, कॉन्फिडेंटली करतेस तू ना? किती वेळा असं सादर केलं सुरण? मला 10-15 वेळा? खूप वेळा? खूप वेळा केलं. आणि कुठे कुठे केलं? आठवत नाही. आठवत नाही. आणि तू तू कितीदा केलं सुरण? मला खूपदा. खूपदा. आणि काय तू काय करतो स्टेजवर जाऊन मग तिथे? रणमाला काय करायचं असतं? कसं स्टेजवर कसं येतो तू? दाखव मला, इथून दाखव. कसा येतो स्टेजवर? कसं स्टेजवर येतो मला दाखव. इथून दाखव. पुढून यायचं. कसा येतो तसा ये. असा येतो. आणि मग काय म्हणतो? गाणं येतं तुला रणमाल्यातलं? म्हण बघूया. म्हण. तू मगाशी बाबांना म्हणून दाखवत होतं ते म्हण. रामाच्या नावनी नागे शिष्ट काय, रामाच्या नावनी नागे शिष्ट काय, अर्पी सेवा तुझी माता पित्या पाही, अर्पी सेवा तुझी माता पित्या पाही. आणि तू काय म्हणतेस? तू म्हण. माझे हातून नाथा काय घडला पाप, घडला पाप, विसरुनी माका चालले तुम्ही वनात, तुम्ही वनात. पती संगतीची हार ओढ मनात, ओढ मनात. वरावनी रमाना
मन जनात मन जनात. झालं? वा, तू कोण? उर्मिला ना? हो. सो हे तुला कोणी शिकवलं? ऐकून ऐकून पाठ. ऐकून पाठ केलं. सो आणि आता तू असंच काम करणार. आणि हा तुला ड्रेस वगैरे कोण मग हे करतो, नेसवतो? आई. आई नेसवते. आई आहे इथे? आई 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 आहे ना इथे. सो ही त्यांची आई आहे. तुमचं नाव? मृणाल मंदार जोशी. ओके. आणि तुम्ही कुठं थांबता? इथं बांबर. सो आता ही दोघंही कामं करतात. मग तुम्ही त्यांना कसं, ते का वाटलं की त्यांनी जावं स्टेजवर आणि हे रणमाला जे सादर करतात त्यांना तुम्ही कसं प्रोत्साहन दिलं? त्यांना आवड आहे ना, त्यांचे आजोबा बाबा करतात म्हणून मला वाटलं त्यांनी पण जावं. ओके. सो तुम्ही त्यांना सगळं रेडी वगैरे करता? हो आता ती कॉन्फिडेंटली करतात? हो, बिनधास्त. आणि किती वेळ लागतो यांना ते असं रेडी करायला आणि सगळं ह्यांना सांभाळायला, ह्याचे केस वगैरे हे असे सांभाळायला? जवळजवळ 1 तास लागतो 1 तास दोघांना पण रेडी करायला. ओके. आणि म्हणजे आता ती सराव झालाय त्यांना बऱ्यापैकी? हो. ओके. आणि किती जणांचा ग्रुप असतो त्यात? ही 2च लहान मुलं असतात की? आणि 6-7 जण आहेत लहान. म्हणजे सगळी गावातलीच जायतली शेजारची. ओके. ओके. म्हणजे त्यांना आधी शिकवलेलं की कसं? हो, शिकवलं होतं. ओके. ओके. आणि आता ती कॉन्फिडेंटली करतात? हो, आरामात करतात. आणि हा लक्ष्मण, ओ लक्ष्मणा, तुझे केस कोण घालतो तुला हे सगळं गेटअप? कोण करतो? आई की बाबा? बाबा आई नाही करते. आणि आजोबा? करतो. आजोबा पण करतो. सो इथे त्यांचे आजोबा पण आहेत. तुम्ही इथे या, आम्ही थोडं बोलूया. तो बाण मारशील ना तू कुठे? सो ही तुमची दोघंही नात्र वाटतं? होय होय. सो ती कधीपासून म्हणजे असं हे आता करतात तुम्ही? पण तुमच्या घरातच हे रणमालं आणि हे सादर करण्याची परंपरा आहे? होय, आमचं 35-40 वर्ष झाली आता आम्ही हेच करतोय. ते आमचं बघून बघून ते आता मुलं शिकली आहेत. आमच्या गावातली खूप मुलं आता शिकली आहेत, हे लहान मुलं. आणि त्यांचं कौतुक करतात खूप बाहेर गेल्यावर सुद्धा. अरे एवढी लहान मुलं करतात, म्हणजे लोकांना सुद्धा असं दिसतं की अरे एवढी लहान मुलं करतात, मग आपण का करू नये असं त्यांना सुद्धा वाटायला लागतं. म्हणजे एक प्रकारे प्रेरणा स्त्रोत. हां, प्रेरणा स्त्रोत आहे नक्कीच. या मुलाने केलं तर त्यांना वाटतं आपणही जाऊ आता असं हे रणमाला करावं. आणि असल्या मुलाने केलं का स्टेज डेअरिंग होतं नाही, म्हणून त्यांना आम्ही मुद्दाम या तुम्ही मिक्स करा. हां, मुद्दाम याद करा तुम्ही काम. आणि ती पण करतात? हो, अगदी आवडीनं करतात. आणि मला तर ही लहान मुलं म्हणजे अगदी 1-1.5 वर्षाची होती तेव्हापासून ह्या मुलांना एवढं ह्या रामायणाचं वेळ लागलं होतं सांगू तुम्हाला. मला ते असे दिवसभर छळत होते की अरे चल रणमाला कर म्हणून ते म्हणून दाखवायचं. मग ती नाचत होती. हाय तसं अजूनही तेच चालतं आमच्याकडं. घरात तुमचं हे चालूच असतं. म्हणजे आबा चल आता रणमाला कर म्हण मग या असं. म्हणजे अशा प्रकारे या लहान मुलांच्या मनात सुद्धा राम बिंबवण्याचं काम हे रणमालाच्या स्वरूपात. हो, नक्कीच. प्रत्येकाला असंच दिसतंय की अरे राम आपण का करू नये असं सुद्धा वाटायला लागतं. म्हणजे इतकं तर छान. आता ते ही कामं करतात म्हणजे त्यांची प्रशंसा अशी खास काही कोणी त्यांना शाबासकी वगैरे दिली अशी काही? ज्यावेळेला सालेलीला रणमाला होतं हा म्हणजे महोत्सव होता, त्यावेळेला मुद्दाम तिला स्पेशल गिफ्ट दिलं. एवढंसं लहान मुली काम करते असं. आणि मी सुद्धा बघितलं ती अतिशय धीटपणे आणि न घाबरता काम करते. हो, त्यामुळे त्यांच्यानी सालेलीला त्यांचा कार्यक्रम होता त्यावेळेला तिला मुद्दाम स्पेशल त्यांना नेऊन बक्षीस दिलं त्यांना. सो तू आता रणमाला असंच करणार यापुढे पण? कशाला आवडतं? उर्मिलाचा रोल आवडतो तुला? आणि ही गाणी वगैरे कोणी शिकवली तुला? मला ऐकून पाठ झाले. आणि लक्ष्मण तू पण करणार का? चालू करणार? हो. कशाला आवडतं तुला हे म्हणजे ते रणमाला? हे केस आवडतात असे घातलेले की? हो का? हे नाचायला आवडतं? नाचतो तू स्टेजवर? हो. खूप नाचतो? हो. आणि शाळेला जातो की नाही? हो. कितवीला यंदा? पहिली. कुठे शाळा तुझी? सरकारी प्राथमिक विद्यालय बांबर. आणि तुझी? डॉक्टर KB हेडगेवार. कुठे वाळपेला? हो. सो कितवीला यंदा तू? 5वी. तर हे आमचे खास पाहुणे होते. आम्हाला माहिती आता देशभर अयोध्येत एक गजर सुरू आहे तो म्हणजे रामनामाचा. कारण अयोध्येत 22 तारखेला रामाची प्राणप्रतिष्ठा होते. आणि आम्ही जी ही सिरीज चालू केली होती की रणमालं म्हणजे 70रीतला जो लोकनाट्य प्रकार आहे रणमालं, ज्या माध्यमातून त्यात रामायण मांडतात,
राम आणि ही सीता ही सगळी पात्र सादर करतात आणि ह्या रणमालाच्या माध्यमातून राम जो आहे आणि रामायणाचा जो गजर आहे तो कित्येक वर्ष झाली, शेकडो वर्ष या सत्तरी आणि गोव्यात या इथले हे कलाकार आहेत ते करतात आणि त्याचपैकी हे दोन युवा आपले छोटे चिमुकले कलाकार असं आम्ही म्हणू शकतो. तर त्यांनी ते सादरीकरण स्वतः ती दोघंही करतात हे मी स्वतःसुद्धा पाहिलेलं आहे आणि त्यांच्याशी आम्ही हा खास संवाद केला. तर हे आशिल्ली सगळी जी जोशी आमची जोशी फामील जी आसा बांबर म्हणजे हे विष्णू जोशी ही तांची सुनबाय आणि ही दोनूय नात्रां तेंची ती सगळे कुटुंब ह्या रणमाल्यान रंगता, नाचता, गाता हें सगळें करता. सो तेंच्या वांगडा आयज आमी हो खास संवाद साधलो आनी तो आमी तुमचे पर्यंत हांगासर हाडलो. तुमी पळयत रावात गोमंतक TV.